नमस्ते. मी विठ्ठल दत्तात्रय भोपळे, LIC विमा प्रतिनिधी. मित्र, ज्यावेळी मी LICची एजन्सी घेतली त्यावेळी मला खूप आनंद झाला. माझे गुरुवर्य सन्माननीय BR मुडेकर सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मला त्यावेळी मार्गदर्शन त्यांनी केलं आणि बघता बघता कित्येक वर्ष LIC मध्ये काम करत असताना मला खरोखरच खूप खूप आनंद झालेला आहे. याचं कारण असं की LIC मध्ये आपण ज्यावेळी बचत करतो त्यावेळी आपल्याला संरक्षण मिळतं आणि त्याचबरोबर आपला दररोजच्या इन्कम मध्ये काही एक अमाऊंट आपण बचत करू शकतो आणि त्यामुळे बघता बघता आपण प्रीमियम भरत जातो आणि ही रक्कम कधी मोठी होते हे आपल्याला कळून सुद्धा येत नाही. ज्यावेळी मुलं लहान असतात त्यावेळी आपला खर्च कमी असतो आणि ज्यावेळी खरोखरच ही मुलं आता ग्रॅज्युएशनला येतात त्यावेळी पैशाची खरी गरज भासते. आता आपण असा विचार करूया की ज्यावेळी मुलांचं ग्रॅज्युएशनचं खर्च आता डोळ्यासमोर आपण ठेवूया, त्यावेळी जर समजा पैशाची आपल्याला गरज लागेल त्यावेळी आमचा एक विचार डोळ्यासमोर पुन्हा आला पाहिजे की भूतकाळात थोडा आपण डोकावून पाहूया. मुलं लहान होती, खर्च कमी होता, त्यावेळी जर बचत केली असते तर बरं झालं असतं असे माझे अनेक मित्र मला आजही सांगत आहेत. पण ज्यांचे आज मुलं लहान आहेत त्यांना एक विनंती आहे की खरोखरच आपल्या इन्कम मध्ये काही ठराविक असे अमाऊंट आपण बाजूला ठेवा आणि त्यामुळं होणार आहे काय की ज्यावेळी तुम्ही तुमच्या मुलांना विचाराल की बाळ तुला काय व्हायचंय, मग कोण म्हणेल मला शिक्षक व्हायचंय, कोण म्हणेल मला इंजिनियर व्हायचंय, कोण म्हणेल मला डॉक्टर व्हायचंय, कोण म्हणाल की मला शेती करायची आहे. असे अनेक विचार तुमच्या डोळ्यासमोर येत असतील आणि मग मुलांचं कल काय आहे, मुलांची एकंदरीत पुढची विचारसरणी काय आहे हे ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल त्यावेळी मग तुम्हाला एक विचार डोळ्यासमोर येईल की ह्याच्या शिक्षणाच्या वेळी मला एक ठराविक रक्कम बाजूला काढली पाहिजे आणि मग थेंबे थेंबे तळे साचे. आता जर आपण बचत केली तर त्यावेळी आपण कोणत्याही पाहिजे त्या कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकतो. आणि जर समजा मुलगा हुशार आहे आणि त्या मुलग्याला डोनेशनची तर गरज आहे आणि त्याच्या डोक्यात कोणीतरी सांगितलंय की नाही मला ह्या कॉलेजला ऍडमिशन पाहिजे, समजा त्याची फी जर मोठी असेल आणि आपल्याला तरी ऍडमिशन घ्यायचं असेल तर मुलगा नाराज होणार आणि एकदा त्याच्याकडे नाराजी आली की त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला देता आली पाहिजे आणि त्यावेळी उत्तर द्यायसाठी ती तरतूद आजपासून आपण घेतली पाहिजे. आणि मग एक विचार डोळ्यासमोर येतो की प्रत्येक माणूस जीवन जगत असतो, पण जगत असताना ह्या चढ उतार ह्या प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये आल्याशिवाय माणसाचं जीवनच नाही. थोडक्यात काय की संघर्षमय जीवन प्रत्येक माणूस जगतोय. येता काळ मुलं ज्यावेळी चांगल्या पद्धतीने शिकतील आणि त्यांचं पॅकेज येईल त्यावेळी आई वडिलांना मिळणारा आनंद खूप वेगळा असतो, तो शब्द सांगता येत नाही. पण ते स्वप्नाची पूर्तता आज करायची असेल तर मग आजपासून आपल्याला बचत केली पाहिजे. ज्यावेळी आम्ही अनेक मित्रांना सांगतो की बाबा तुम्ही पॉलिसी घ्या, पुढे तुमचं फ्युचर अतिशय चांगलं आहे, भविष्यकाळ अतिशय चांगला आहे, पण होतोय काय की जरा चाल ढकल होते, आज करूया उद्या करूया आणि बघता बघता वेळ पाठीमाग कसा सरला जातोय कळत नाही आणि मग अशी वेळ येते की मुलगा बघता बघता पुढे आणि 5-6 वर्षामध्ये त्याचा शिक्षणासाठी खर्च समोर येत असतो. त्याच वेळी हा विचार करतो का की त्यावेळी मागच आम्हाला सांगितलं होतं त्यावेळी जर केलं असतं खूप बरं झालं असतं. अर्थात नियोजन कधी करावं की त्याची पूर्तता करायची तर आजपासून. वाण आहे की एखादा माणूस तुम्हाला
तुमच्या प्रवासामध्ये येतो, तो काही गोष्टी सांगतो, ही परमेश्वरानं दिलेली एक संधी असते. पण ही संधी जर आपण धुडकावली तर होतंय काय की मग त्यावेळी परमेश्वर सुद्धा म्हणतो की बाबा एक माणूस मी तुला पाठवतो, एक तुझी चांगल्या पद्धतीची बचत व्हावी म्हणून, आणि त्याला वेळ निघून गेलेली आहे. परमेश्वर हा चराचरामध्ये बसलेला आहे. मानवतेच्या प्रत्येक रूपामध्ये आपल्याला तो दर्शन देतोय. पण या संकल्पनेवरती आपला विश्वास असला पाहिजे की ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याकडे येते, काहीतरी चार शब्द सांगते, त्यावेळी नक्कीच तुम्हाला सांगतो ह्यातून आपलं भविष्यामध्ये काहीतरी आपली व्यवस्था करण्यासाठीच हा माणूस आलेला आहे. आणि त्यासाठी ह्या संधीचं सोनं करणं हे आपलं गरजेचं आहे. आणि म्हणून मित्र हो, वेळ अजूनही गेलेली नाही. तुम्ही जास्तीत जास्त हा विचार करा आणि आजपासून या बचतीचा प्रारंभ करा. 100% मी तुम्हाला सांगतो की माझं नाव तुम्ही काढल्याशिवाय राहणार नाही आहात. कारण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मी तुम्हाला शेअर करत राहीन. खरोखरच हा व्हिडिओ आपणास आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. थँक्यू व्हेरी मच.